शिंदे गट भाजपकडून अनेक प्रलोभनं दाखवली जात आहेत, पण लोकसभेची चूक लोक मतदार आता करणार नाहीत. तिन्ही विधानसभेत मशालीला साथ देतील. लोकांची दिशाभूल करणाऱ्यांचं काम केसरकर यांनी केलं आहे. याउलट राजन तेली हे निरपेक्ष वृत्तीने लोकांसाठी काम करणारे, विकासाची दृष्टी असणारे उमेदवार आहेत. त्यामुळे यावेळी विधानसभा मतदारसंघात नक्की परिवर्तन होईल. गेली अनेक वर्ष जिद्दीनं मेहनतीनं घेणाऱ्या तेलींना त्याचं फळ यावेळी मिळेल, असा विश्वास माजी खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केला आहे. पत्रकारांना भेटण्याची संधी प्राप्त झालेली आहे. बऱ्याच कालावधीनंतर, काही महिन्याच्या कालावधीनंतर आज विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने मी आज या विभागाचे शिवसेना आणि महाविकास आघाडीचे उमेदवार राजन तेली यांच्या प्रचारार्थात पूर्ण दिवस आज मी आहे इथे. आणि राजन तेली तसे एक अनुभवी राजकारणी आहेत. दुर्दैवाने मागच्या निवडणुकामध्ये त्यांना अपयश जरी आलं तर ज्या जिद्दीने आणि नेटाने या मतदारसंघामध्ये ते काम करत आहेत मागच्या 15 वर्षापासून, त्या राजन तेलींच्या मेहनतीचं फळ शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, आदरणीय शरद पवार साहेब, आदरणीय नाना पटोले यांच्या मार्गदर्शनाखालची महाविकास आघाडी ही राजन तेली यांना नक्कीच त्यांच्या श्रमाचं फळ दिल्याशिवाय राहणार नाही, अशी मला खात्री आहे. एक हा सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ याला एक ऐतिहासिक परंपरा आहेच. भाई सावंतसाहेब असतील, प्रवीणभाई असतील, या सर्वांनी या सावंतवाडी मतदारसंघाला एक शिवरामराजे भोसले असतील, जयानंद मटकर असतील, या सगळ्यांची एक ऐतिहासिक परंपरा या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाला लाभलेली आहे. दुर्दैवाने मागच्या 15 वर्षामध्ये केवळ आणि केवळ थापेबाजी करणं, पोपटपंची करणं, वायदे बाजार करणं, या पलीकडे विद्यमान मंत्री आणि सध्याचे शिंदे गटाचे, गद्दार गटाचे उमेदवार दीपकभाई केसरकर यांनी काही केलं नाही. केवळ आणि केवळ विकासाच्या नावाखाली गमजा मारायचा आणि उद्धवजी ठाकरेंच्या कारकिर्दीमध्ये आलेल्या अनेक प्रकल्पांवर फक्त बसून राहायचं, या पलीकडे त्यांनी काही केलं नाही. नाही मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल झालं, नाही आडाळीची MIDC कार्यान्वित झाली, नाही तो काय चष्म्याचा कारखाना झाला, नाही आणखी इतर कुठल्या नारळ फोडलेले कोणते प्रकल्प मार्गी लागले, किंवा पाणबुडी प्रकल्पसुद्धा या शिंदेंच्या सरकारच्या कारकिर्दीत गुजरातने तो पळून नेला. त्यामुळे एक थापेबाज माणूस आणि लोकांची दिशाभूल करून स्वतःचा स्वार्थ साधणारा राजकीय नेता म्हणून दीपकभाईंची एक प्रतिमा निर्माण झालेली आहे. त्या उलट आमचे राजन तेली एक उत्साही, निरपेक्ष वृत्तीने काम करणारे, तळागाळातल्या लोकांना सहकार्य करणारे, मदत करणारे आणि होतकरू आणि विकासाभिमुख दृष्टिकोन ठेवून चालणारे असं ही प्रतिमा आहे. त्यामुळे या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये यावेळेला नक्कीच परिवर्तन होईल आणि महाविकास आघाडीचे उमेदवार राजन तेली हे आमदार म्हणून निवडून येतील मशाल चिन्हावर, अशी मला खात्री आहे. सध्या भारतीय जनता पक्षाचं किंवा शिंदे गटाच्या कडून अनेक प्रकारची प्रलोभनं या मतदारसंघात दाखवली जात आहेत. किंबहुना लोकसभेच्या निवडणुकीपासूनच सिंधुदुर्गची संस्कृतीला काळीमा फासण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या मंत्री महोदयांनी आणि त्या लोकांनी केलेलं आहे. मतदानाचा पवित्र हक्क बजावत असताना उमेदवाराचं कार्य, उमेदवाराचे सामाजिक सेवेतलं त्याचं स्थान, वैचारिक अधिष्ठान हे सगळं विचारात घेण्याच्या ऐवजी केवळ पैसा आहे की पैसा, या पैशावर ह्या मतदारांना बळी पाडलं आणि दुर्दैवाने
नारायण राणेंसारखा एक कार्यशून्य खासदार ह्या मतदारसंघातून निवडून गेलेला आहे. पण मला खात्री आहे ह्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला ह्या जिल्हा असेल किंवा लोकसभा मतदारसंघ असेल, या मतदारसंघातील सर्व मतदारांना त्याची जाणीव झालेली आहे आणि लोकसभेची चूक आता होऊ नये यासाठी दक्षता घेत आहेत. आणि म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तिन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये मशाल चिन्ह आहेत. रत्नागिरीमध्ये 2 ठिकाणी मशाल आहे आणि चिपळूणला एक प्रशांत यादवांसारखा एक नव उद्योजक आणि सच्चा प्रामाणिक कार्यकर्ता, शब्दाला जोपासणारा कार्यकर्ता म्हणून प्रशांत यादव यांची एक ख्याती आहे. ते प्रशांत यादव म्हणून NCP शरद पवार साहेबांचे निवडून येतील अशी मला खात्री आहे. इतर प्रश्न तर आहेच. माननीय उद्धवजी ठाकरेंचा दौरा 13 तारीखला आहे, उल्लेखही केले गेलेले आहे. तुम्हाला आधी स्वतःचं घर तरी कुठे आहे ते आठवा. कारण उद्धवजींचा मार्ग रोखणारे औलाद ह्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेले नाही आणि येऊही देणार नाही. नारायण राणेंचा मार्ग रोखायच्या अगोदर आमच्या गाड्या पुढे चालणार आहेत. तो मार्ग हिंमत असेल तर रोखून दाखवा, मग पाहतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.